श्री स्वामी समर्थ। चला तर वळू या रेसिपीकडे। यासाठी लागणारे साहित्य आहे: अर्धा लिटर गाईचे चीक दूध, 200 ग्राम गाईचे फुल फॅट मिल्क, 1 वाटी साखर, जायफळ पूड, विलायची पूड, बदाम आणि काजूचे काप, तुमच्या चवीप्रमाणे पिस्ता आणि केसर पण टाकू शकता। चला तर कृतीकडे वळूया। सर्वप्रथम चीक दुधामध्ये 1 वाटी साखर टाकून घेऊया। त्यानंतर फुल फॅट मिल्क टाकूया। त्यानंतर 2 चिमूटभर जायफळ पावडर टाकूया। त्यानंतर 2 चिमूटभर विलायची पावडर टाकूया। त्यानंतर बदामाचे काप टाकूया, काजूचे काप टाकूया व सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया। नंतर एका कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून त्यावर जाळी ठेवायची व त्यावर 1 डबा पाण्याने भरलेला पहिले ठेवायचा व त्यानंतर खरवसचं मिश्रण असलेला डबा त्यावर ठेवायचा। नंतर त्यावर एक झाकणी झाकून कुकरचे झाकण बंद करायचे व शिटी काढून घ्यायची। आता कुकरला 15 ते 20 मिनिटांसाठी गॅसवर मध्यम आचेवर ठेवायचे। नंतर कुकर थंड झाल्यावर ते एका सांडशीच्या साहाय्याने डबा काढून घ्यायचा व ते शिजले की नाही हे काटा चम्मच टाकून टेस्ट करायची। नंतर एका सुरीच्या साहाय्याने खरवसला भांड्यापासून वेगळे करायचे व एका प्लेटमध्ये खरवसच्या डब्याला पालथी करून खरवस काढून घ्यायचे। अशा प्रकारे तुमचे खरवस डब्यापासून वेगळे निघेल। बघा हे असं। आता त्याला दुसऱ्या प्लेटमध्ये परत सरळ करून घ्यायचे, हे अशा पद्धतीने। आता तुम्हाला हवे असेल त्या आकाराने खरवस असे कट करून घ्यायचे, या पद्धतीने। मी असे चौकोनी काप करते आहे। तुम्हाला तुमच्या आवडीने जसे पाहिजे तसे काप करून घ्यावे। हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे। तुम्हाला जर आवडला असेल तर अशाच नवीन घरगुती सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक व शेअर करा। अशा प्रकारे मऊ व लुसलुशीत एकादशी स्पेशल खरवस तयार। धन्यवाद।